That is chit-chat section of the poem Coromandel Fishers. Warming up. First question. What time do you get up in the morning? The answer is I get up early in the morning at 5 a.m. Second question. What time do you go to bed? तुम्ही झोपायला कधी जाता? किती वाजता झोपता असा प्रश्न आहे. Friends, I go to bed at 10 p.m. Next question. Where do you spend your holidays? तुम्ही तुमच्या सुट्ट्या कुठे घालवता? I spend my holidays at my mama's village किंवा इथे तुम्ही अंकल्स विलेज असं लिहू शकता. नेक्स्ट. What adventures do you like? Boating, trekking, scuba, diving, mountaineering or something else? तुम्हाला कुठलं ॲडव्हेंचर म्हणजे धाडस करायला आवडतं? तर फ्रेंड्स, I like mountaineering and trekking very much. Next question. After you finish your education, would you like to work close to nature? निसर्गाच्या सानिध्यात राहून तुम्हाला तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काम करायला आवडेल का? What would you like to do? आणि जर आवडणार असेल तर तुम्ही काय करायला तुम्हाला आवडेल निसर्गाच्या सानिध्यात? After I finish my education, I would like to work close to nature. माझं शिक्षण संपल्यानंतर मला असं वाटतं की मी निसर्गाच्या सानिध्यात राहून काम करावं. आय वुड लाईक टू वर्क टू सेव्ह द प्लांट्स फ्रॉम पोल्युशन. आता जे इंडस्ट्रीयल पोल्युशन असेल किंवा व्हेकलमुळं होणारं पोल्युशन असेल किंवा इतर काही कारणाने होणारं जे पोल्युशन असेल त्या पोल्युशनमुळं निसर्गाची हानी होते, वृक्ष होत चाललेले आहेत. अशा झाडांचं संरक्षण करण्याची माझी इच्छा आहे. नवीन झाडं म्हणजे प्लांट ट्रीज, नवीन झाडं लावून त्यांचंही संवर्धन आणि संरक्षण करण्याची माझी इच्छा आहे. इत्यादी कामं मी निसर्गाच्या सानिध्यात राहून करू शकतो. नेक्स्ट. एक्सपांडिंग हॉरिझन्स. हॉरिझन म्हणजे क्षितिज. फ्रेंड्स, राईट ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन रिलेटेड टू द फॉलोइंग. खाली काही शब्द दिलेले आहेत, त्याच्याशी रिलेटेड वर्ड्स आपल्याला लिहायचे आहेत. यू शुड हॅव ॲटलिस्ट 20 वर्ड्स इच. प्रत्येक शब्दाचे 20 रिलेटेड वर्ड तुमच्याकडे तुम्ही लिहायचे आहेत. यू मे रेफर टू युअर जॉग्राफी टेक्स्टबुक ऑर अदर सोर्सेस फॉर दॅट पर्पज. या गोष्टीसाठी तुम्ही तुमच्या भूगोलचं पुस्तकसुद्धा यूज करू शकता किंवा त्याच्या व्यतिरिक्त दुसरे सोर्सेस म्हणजे माध्यमं जर तुमच्याकडे असतील तर तेही तुम्ही यूज करा. पण ॲटलिस्ट 20 वर्ड तुम्ही लिहावेत असं अपेक्षित आहे. देन ट्राय टू फाइंड इंग्लिश वर्ड्स आयटम फॉर द वन यू हॅव रिटन. आणि तुम्हाला जर मराठीमध्ये वर्ड मिळाला तर त्याचा इंग्लिशमध्ये काय वर्ड आहे हे पण तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. फर्स्ट सी असा वर्ड दिलेला आहे. सी म्हणजे समुद्र आणि समुद्राशी रिलेटेड वर्ड्स आपल्याला लिहायचे आहेत. जसं फिश, वॉटर, सी ॲनिमल, सी प्लांट्स, सी वीड्स, शीप, बोट, सेगल्स, ववेज, शोर, ब्रिज, स्टॉर्म, बीच इत्यादी सारखे शब्द आपल्यासमोर सी म्हटलं की लक्षात येतात. आता उर्वरित वर्ड जे आहेत ते आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. ते तुम्ही तुमचं ओन करा. नेक्स्ट वर्ड आहे वाइंड. वाइंड म्हणजे हवा. हवा म्हटलं की आपल्याला स्टॉर्म म्हणजे खूप वादळ आलेलं आहे, रेन पाऊस येण्याचं चिन्ह आहे, वेदरमध्ये बदल होतो. स्टॉर्म, ब्रीज, विंडफॉल, मान्सून, विंडमिल, विंडफॉल, सायक्लॉन एक्सेट्रा यासारखे वर्ड्स आपल्याला विंड म्हणलं की आठवतात किंवा आपल्या डोळ्यासमोर येतात. नेक्स्ट वर्ड आहे स्काय. स्काय म्हटलं की आपल्यासमोर सन, स्टार, मून, क्लाउड्स, रेनबो, व्हॅक्यूम, प्लॅनेट, सॅटेलाइट, स्पेस, रेनबो, कॉमेट्स एक्सेट्रा यासारखे वर्ड्स आपल्या समोर येतात. नेक्स्ट लँड. लँड म्हणजे जमीन. जमीन म्हणलं की मग आपल्यासमोर सॉईल, लँडलॉर्ड, जंगल, व्हॅलीज, ॲग्रिकल्चर, डेझर्ट, प्लॉट, कंटेनंट, माउंटेन यासारखे वर्ड्स आपल्यासमोर येतात. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण पोएम समजून घेऊ आणि त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये इंग्लिश वर्कशॉप